तर आज आपण लीटकोड वेबसाईटवरती एक प्रॉब्लेम सॉल्व्ह करायचा प्रयत्न करणार आहोत आणि सॉल्व्ह करायला पायथन लँग्वेज वापरणार आहोत. तर मी एक खूप सोपा प्रॉब्लेम निवडला आहे, टू सम. तर आपण प्रॉब्लेम समजून घेऊया काय आहे तो आणि मग त्याचं सोल्युशन आपण लिहायचा प्रयत्न करूया. तर प्रॉब्लेम काय आहे त्यांचा, की आपल्याला त्यांनी एक ॲरे दिला आहे आणि तो ॲरे इंटिजर्सनी बनला आहे आणि त्या ॲरेचं नाव आहे नम्स. तर नम्स नावाच्या इंटिजर ॲरेमध्ये वेगवेगळे नंबर्स असतील. त्यांनी एक्झाम्पल दिलं आहे आणि 2, 7, 11, 15 वगैरे काही नंबर्स असू शकतात. आणि त्यांनी अजून एक व्हेरिएबल दिला आहे इकडे टार्गेट नावाचं. तर टार्गेट व्हेरिएबलमध्ये ते एक सिंगल इंटिजर नंबर देणार आहेत या फंक्शनमध्ये इनपुट म्हणून. तर आपला प्रॉब्लेम काय आहे, की आपल्याला या ॲरेमधले कुठल्या आणि कुठल्या कुठले नंबर्स ॲड करून टार्गेट बनतं ते नंबर्स आपल्याला रिटर्न करायचे आहेत फंक्शनच्या रिटर्नमध्ये. फंक्शननी असे इंडायसेस रिटर्न केले पाहिजे की त्याचं ॲडिशन करून टार्गेट बनेल. म्हणजे फॉर एक्झाम्पल इथे आउटपुटमध्ये त्यांना एक्सपेक्टेड आउटपुट आहे 0,1. तर 0,1 लिस्टचे इंडायसेस आहेत. आता आपण 0th पोझिशनवर बघितलं तर आहे 2, 1 पोझिशनवर आहे 7. तर 2 + 7 तर टोटल होतं 9. तर त्यांना एक्सपेक्टेड आउटपुट जे आहे ते पण ॲरेच्या फॉर्ममध्ये हवं आहे. तर आपण सॉल्व्ह करायचा प्रयत्न करूया की या लिस्टवर मध्ये किती पण नंबर्स असू शकतात आणि त्या नंबर्सपैकी फक्त एकच करेक्ट याने इकडे लिहिलेलं आहे की एक्झॅक्टली 1 सोल्युशन आहे. म्हणजे आउटपुटमध्ये फक्त 2च एलिमेंट्स असणार आहेत आपल्याकडे. म्हणजे जरी इथे 100 एलिमेंट्स असतील नम्समध्ये तरी त्याच्यातले फक्त 2 असे युनिक असतील की ते ॲड केल्यानंतर आपल्याला टार्गेट मिळेल. तर आपल्याला ते लूप आपण डायरेक्टली तिथे ब्रेक करू शकतो. ओके, तर आता प्रॉब्लेम आपण सॉल्व्ह करायचा प्रयत्न करूया. त्यांनी ऑलरेडी एक पायथनचा लेआउट कोड बनवून दिला आहे. क्लास सोल्युशन नावाचा एक क्लास बनवला आहे. त्याच्यामध्ये एक मेथड बनवलं आहे टू सम नावाचं. त्यामध्ये सेल्फ एक मला असं वाटतं याची काही गरज नाही आपल्याला. आपल्या क्लासचाच व्हेरिएबल आहे. नम्स एक ॲरे आहे आणि टार्गेट तो एक नंबर आहे जो आपल्याला हवा आहे. तर आता याच्यात आपण काय करू शकतो, आपल्याला लिस्टवरती आयटरेट तर करायला लागेल. नम्स जी लिस्ट आहे त्या लिस्टवरती आपल्याला आयटरेट करून त्याच्यातल्या कुठल्या आणि कुठल्या ॲड करून सम बनतो, टार्गेट बनतो ते आपल्याला फाइंड करायचं आहे. तर आपण सुरुवातीला म्हणजे आपल्याला 2 लूप तर बनवायला लागतील याच्यामध्ये एकदम सिंपल सोल्युशनसाठी. तर आपण जर पहिला 2 घेतला आणि 2 बरोबर आपण जर ॲड करत राहिलो त्याच्या पुढचं आणि पुढचे नंबर्स तर 1, 2, 3 असे याच्याबरोबर ॲड करून मग त्याच्याने टार्गेट मॅच होतो का? जर नसेल होत तर मग 7 घ्यायचा. मग 7 + 2, 7 + 11, 7 + 15. मग 11 घ्यायचा. मग 11 + 2, 11 + 7, 11 + 15. मग 15 घ्यायचा. 15 + 2, 15 + 7, 15 + 11. तर हे करायला आपल्याला 2 लूप तरी लागतील. तर आपण बाहेरचा लूप अगोदर लिहूया. सो फॉर I in नम्स आपल्याला याचा इंडेक्स सुद्धा लागेल, नुसतं आय ने चालणार नाही. तर इंडेक्स कसा काय घेतात, मला असं वाटतं एन्युमरेट फंक्शन आहे त्याच्यासाठी. एन्युमरेट नम्स. तर मला असं वाटतं पहिला इंडेक्स येईल एन्युमरेट केल्यानंतर, कॉमा आय व्हॅल आपण त्या व्हॅल्यूसाठी घेऊया. तर पहिल्या फॉर लूपमध्ये जर आपण नुसतं प्रिंट करून बघितलं तर काय येतं आउटपुट ते बघूया. आय कॉमा आय व्हॅल. इथे रन करायला जागा आहे का, आपण रन करून बघूया हा कोड. आउटपुटमध्ये काय येतं, आउटपुट ब्लँक येते आपलं, कारण की आपण प्रिंट केलं ना. प्रिंट केलं तर प्रिंटमध्ये आपलं टपल प्रिंट झालं आणि त्याच्यामध्ये 0,2 आलं पहिली पोझिशन, 0th इंडेक्स आणि पहिली ॲरेमधली व्हॅल्यू. मग फर्स्ट पोझिशन आणि 7 ही व्हॅल्यू होती. सेकंड पोझिशन इंडेक्समधली आणि 11th व्हॅल्यू आणि थर्ड पोझिशन आणि त्याची व्हॅल्यू आहे 15. तर आपण जे एन्युमरेट केलंय त्याच्याने आपण बघू शकतो की प्रॉपर एन्युमरेट होतंय. म्हणजे आय मध्ये इंडेक्स येतोय आहे आणि आय व्हॅलमध्ये त्या ॲरेमधली व्हॅल्यू येते आहे आपल्याला, बरोबर.
तर प्रिंटनी आपण हे कन्फर्म करून घेतलं की आपली पहिली फॉर लूपची लाईन आपण लिहिलेली होती बरोबर आहे. तर आपल्याला काय करायचं आता की करंटवाला इंडेक्स सोडून परत तो अरे वाचायचा आपल्याला आणि बाकी सगळ्या ज्या एलिमेंट्स बाकी आहेत, बाकी सगळे जे एलिमेंट्स बाकी आहेत त्यांच्यावर आपल्याला लूप करायचा आहे. तर आपल्याला अजून एक द्यायला लागेल इकडे फॉर जे कॉमा जे व्हॅल इन एन्युमरेट नम्स. त्याच्यामध्ये हे वाले लूप सुद्धा सुरुवातीपासून चालू होणार आहे. म्हणजे जसं हे 2, 7, 11, 15 पासून झालं तसं हे पण 2, 7, 11, 15 पासून होणार आहे. आपण इथे जर प्रिंट केलं तर आपल्याला दिसेल the results exponential times प्रिंट होतील. काय एरर आला इकडे जे कॉमा जे व्हॅल. रन करून बघूया. आउटपुट मध्ये बघा काय आलं 0,2 0,2 आणि मग सगळे एलिमेंट प्रिंट होणार 1,7 10 पर्यंत 15 पर्यंत 15 पासून झाल्यानंतर मग परत फर्स्ट इंडेक्स आणि 7 परत सुरुवातीपासून म्हणजे ते एक लूप एकाच्या आतमध्ये चालतंय म्हणून असं होतंय. आपल्याला हेच हवंय पण आपल्याला प्रिंट करायची गरज नाही. ऍक्च्युली आपण प्रिंट स्टेटमेंट नंतर काढून टाकूया. दुसरी गोष्ट म्हणजे जर सेम इंडेक्स असेल तर आपल्याला ऍड नाही करायचं त्या दोन व्हॅल्यू म्हणजे 2+2 करून नाही बघायचं आपल्याला 2 प्लस इतर एलिमेंट्स असे बघायचे. तर आपण आता हे बघूया की इंडेक्स सेम नाही ना. सो इफ आय इज नॉट इक्वल टू जे आयची व्हॅल्यू जर इंडेक्स मॅच नसतील होत तरच तुम्ही सम करून बघा. सो मग आपण बघू शकतो इफ आय व्हॅल प्लस जे व्हॅल इक्वल टू टार्गेट. टार्गेटच नाव आहे ना याचं. हो टार्गेट नाव आहे. सो इफ आय व्हॅल प्लस जे व्हॅल इज इक्वल टू टार्गेट तर आपल्याला आय व्हॅल आणि जे व्हॅल रिटर्न करायचं. आपण सरळ रिटर्न करून टाकू आणि रिटर्न आपल्याला ॲरेच्या फॉर्ममध्ये करायचं आहे. म्हणून स्क्वेअर ब्रॅकेट लिहून इकडे आय व्हॅल कॉमा जे व्हॅल असं लिहू शकतो आपण. मॅच झाल्या ते रिटर्न होऊन जाईल. तर रन करून बघूया एकदा. तर काय आलं इनपुट टार्गेट त्याने दिलं होतं आणि आउटपुट आपण दिलं त्याला 2,7 त्याचं एक्सपेक्टेड होतं 0,9. अच्छा आपल्याला व्हॅल्यू रिटर्न नाही करायची आपल्याला इंडेक्स रिटर्न करायचं म्हणून आपल्याला फक्त आय कॉमा जे रिटर्न करायचं. बरोबर. तर आपला रिस्पॉन्स सक्सेसफुल आला. प्रिंट स्टेटमेंटची आपल्याला काही गरज नाही आणि प्रिंट स्टेटमेंट काढून टाकूया. तर हा सिंपल कोड आपण लिहिला आपला जो प्रॉब्लेम होता तो सॉल्व्ह करण्यासाठी आणि त्याचा तो टेस्ट केस पास झाली आहे त्याच्याने. पण हे जे सोल्युशन आहे ना याच्यात 2 फॉर लूप आहेत. 2 फॉर लूपमुळे काय होतं की आपण एका फॉर लूपच्या प्रत्येक एलिमेंट म्हणजे आता वरचा फॉर लूप पहिली एलिमेंट घेणार. त्या पहिला एलिमेंट घेतल्यावरती तो आपण सेकंड आतमध्ये जाऊन सगळ्या लिस्टवरती आयटरेट करणार आपण. मग त्याच्यानंतर सेकंड एलिमेंट घेणार बाहेरचा फॉर लूप. मग आतमधला फॉर लूप परत सगळं वाचणार. वरचा फॉर लूप परत थर्ड वाला पिक करणार आणि आपला फॉर लूप परत सगळं वाचणार. याच्याने काय होतं नंबर ऑफ सीपीयू एक्झिक्युशन सायकल्स खूप वाढतात. एवढ्या जास्त सीपीयू सायकल्स वाढणं आणि एवढं जास्त एक्झिक्युशन होणं परफॉर्मन्ससाठी चांगलं नाही. म्हणून यांनी इथे फॉलोअप मध्ये लिहिलं आहे कॅन यू कम अप विथ एन अल्गोरिदम दॅट इज लेस दॅन ऑर्डर ऑफ एन स्क्वेअर टाइम कॉम्प्लेक्सिटी. ऑर्डर ऑफ एन स्क्वेअर म्हणजे कॉम्प्लेक्सिटी आहे ही. कॉम्प्लेक्सिटी डिनोट करण्याचं नोटेशन आहे ओ ऑफ एन स्क्वेअर. आपण एन स्क्वेअरच अल्गोरिदम लिहिलंय तर त्यांना अशी अपेक्षा आहे की आपण एन स्क्वेअर पेक्षा सोपं वालं एन स्क्वेअर पेक्षा फास्ट वाला अल्गोरिदम आपण बनवू शकतो. पण ते कसं बनवायचं ते आपल्याला रिसर्च करायला लागेल त्याच्यासाठी. आता सध्यासाठी मला असं वाटतंय हे आन्सर ऍक्सेप्टेबल आहे. तर मी सबमिट करतो. सगळ्या टेस्ट केसेस पास होतात का नाही बघूया. तर ऍक्सेप्टेड म्हणून त्यांनी मार्क केला हे आन्सर. आणि आता आपण मगाशी बोलल्यानुसार हे स्लो चालतं म्हणून ह्याला रन टाइम जास्त लागलाय. पण मेमरी व्यवस्थित आहे त्याचा काही प्रॉब्लेम नाही आणि आन्सर ऍक्सेप्ट झाला. ओके आता हा प्रॉब्लेम सॉल्व्ह करून झाला. आपण पुढचे प्रॉब्लेम अशा पद्धतीने दुसऱ्या व्हिडिओज मध्ये करायला घेऊया.
आपल्याला व्हिडिओ कसा वाटला ते सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. थँक यू. बाय बाय.